समस्त वैरागडे परिवाराकडून आग्रहाचे व आगत्याचे निमंत्रण। श्री सौका स्वाते श्री बाळकृष्णजी वैरागडे राहणार उमरेड तालुका उमरेड जिल्हा नागपूर यांची ज्येष्ठ कन्या व चिरंजीव सुधीर श्री माणिकराव देशमुख राहणार वेलतूर तालुका कुही जिल्हा नागपूर यांचे कनिष्ठ चिरंजीव यांचा शुभ विवाह सोहळा दिनांक 24 डिसेंबर 2020 रोजी दुपारी 11:30 या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे। विवाह स्थळ सत्यम सभागृह मोहप्पा रोड उमरेड तालुका उमरेड जिल्हा नागपूर। निमंत्रक समस्त वैरागडे परिवार।